बुबू चला चला उठे बघ सर्व घाण केलं. चला आता मी कुठे चाललो माहिती आहे का, आपली बस आहे त्यांच्यासाठी मागवलेली, ती बस जरा कन्फ्यूज झाली जागेवरून, कुठेतरी बस अडकलीसारखी झाली, ते आपण त्यांना बसला घ्यायला जाऊया आता. तुझ्या ये जरा, ही आता गाडी बघ इकडे. AC पण बस असते अवेलेबल, नॉन AC पण बस अवेलेबल असते. हां येस, पिवळ्या बंगल्याला पिवळी गाडी पाहिजे ना. बनाना जात मध्ये बघ जा, ये काय नाही तुला, काय तुला बसायचं नाही. ही किती सीटर आपली? 14+1 का 13-13+1? 14+1. हा उघड इकडून प्रेस करून थांब दाखव. येस चल. चला मी पण जाते. हां पण आपली नॉन AC आहे ना, ठीक आहे ना, आपल्या बजेटमध्ये आपल्याला. किती आहेत वरची? ते 14च बरोबर ना. हां बरोबर बसणार ते. 17 सीटर पण येते, 20 सीटर सुद्धा येते आणि 32 सुद्धा येते. जर वाढत जातात पाहिजे तशा ठेवलेल्या. बघा, जर तुम्ही कधी इथे आलात आणि तुमचा मोठा ग्रुप आहे तर आपण नॉन AC बस काल होती आणि नॉन AC बस आहे, तुम्हाला दोन्ही मी अरेंज करून देऊ शकतो. बघा ही आपली बस गेली, ह्याच्यात आपली आहेत टोटल आता 14 माणसं बसलेली आहेत आणि हे रत्नागिरी दर्शन करायला गेले. हे 14 माणसं 2 एर्टिगा लागले असते, बरोबर आहे ना, तसे एकत्र गेले तसे फिरायला. बुबू तू नाही गेली? ती कुठे नाही जात, ती फक्त इकडेच असते. येस, हे आमचे 3 स्टाफ मेंबर बघा आता 4ला चालले आणि आता किती येणार? आता 2 म्हणजे टोटल आज पण 5 लागोपाठ दिवसाला 5-5 लागले आणि उद्या पण आम्हाला 3 लागतील. तर वाजले किती काजल? 4. आता मला एक लॉजिक समजवायचं आहे. इथे बघा 4-5 झाले. आता मी काजलला आणि मम्मीला विचारतो, ह्यांचं टायमिंग काय काजल? 5. इकडे टायमिंग सुरू, यायचा टायमिंग आणि जायचा टायमिंग काय? यायचा 9 आणि जायचा 5. हां मग आपण 1 तास आज पण लवकर सोडलाय आणि याच्या अगोदर पण भरपूर वेळा लवकर सोडलाय. माझं असं नाही की आपण काम असेल तर बसून ठेवायचं किंवा त्यांना काम लावत राहायचं, असं नाही आमचं. आता 2 नवीन येणारच आहेत ना, तर ते काम करतील. काम झालं की असं नाही की आपल्याकडे काम करताना त्याच्याकडे काम करून घ्यायचं असं कधीच हे मेंटॅलिटी ठेवायची नाही. एक एम्प्लॉयरनी तरी कमीत कमी लोड पडतो ना, हां नाश्त्याचा पण जेवणाचा पण खूप असतो. म्हणजे एम्प्लॉयरचा बोलतोय, हे एम्प्लॉईज झाले. एम्प्लॉयर कसे असे असेल तर ते कामगारांना पण छान वाटतं, स्टाफ मेंबरला पण छान वाटतं, ते आवडीने येतात त्याच्यामुळे. हो त्यांना माहिती की आपलं हां म्हणजे एकदम अगोदर नाही, 2ला सोडायला नाही म्हणत आहे मी, पण 4ला तरी तुम्ही सोडूच शकता जर 5चा टायमिंग आहे त्यांना. तर आता हे बघा, हे आरामात हलत डुलत जातील आता जेवून बिवून मस्त. आणि आता आम्ही चाललो परत, आता आमचं सामान आणायला डीमार्टमध्ये चाललो, सॅटर्डे मार्केटला चाललो, फिश मार्केटला चाललो. तुला काय पाहिजे? काय नको, औषधं घेऊन ये माझी. हां आता लास्ट टाइम जी मम्मीची डिलिव्हरी औषध घेतली बघ, डिलिव्हरी आली होती तर आज पण आली, तर ते पण मला घ्यायचं आहे. आता ती घरी का नाही आणून देत? ते आडगाव पडतं ना, हे गाव एवढा देत नाही. आणि परत तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू देतो. आपला सफेद अंडा एकदम छान आहे, मस्त. काजलने जो परफ्यूम मारलाय तो गिफ्ट आहे ना, गिफ्टवाला परफ्यूम मारला एकदम सुगंध. वा वा, आमचा 4th स्टाफ मेंबर आणि 5th स्टाफ मेंबर. आता तुम्हाला ह्याचा टायमिंग दाखवतो, 4:20 झाले. ओ ओ इकडे 20 मिनिटं लेट का? 20 मिनिटं लेट का माहिती काय? आम्ही 1:30 वाजेपर्यंत आमची गावची सांभाळलेली. एक टेम्पोवाला आला तर पंचायतीत हळदी कुंकू द्यायचं, टेम्पोतनं हळदी कुंकू पूजा. आता तेच सांगतो बघा. आता हे बघा, हे हळदी कुंकू आटपून आले आणि ते हळदी कुंकूसाठी लवकर गेले. हा काय प्रॉब्लेम नाही, या बसा आणि पाणी पिणी पिया. टेम्पोवाला नाही, मग चालत यायला पंचायत पासून इथे चालत आलात? मग 5 किलोमीटर आहे. हो, मग पंचायतीतून घरी गेलेलं. किती जण? 18 जण. अरे बापरे. मग आता बस होती आमच्याकडे, बस पाठवली असती तुम्हाला. नुकतीच बस आली होती आमच्याकडे. बापरे, बघा गावी बघा एवढं चालायला लागतं, ऑप्शन नसतं. आपण सहजा 1 किलोमीटर चालणार नाही, ते आमचं ग्रामपंचायत इथून 5 किलोमीटर लांब आहे. 5-4 तरी आहेच, तेवढे ते तिथून घरी आले. हां आणि तिथून परत 1 किलोमीटर त्यांचं घर आणि आपलं होमस्टे आहे.
म्हणजे तुम्ही विचार करा, एवढे एफर्ट्स गावातले घेतात म्हणून ते फिट असतात, सडपातळ असतात, बरोबर ना? हे मी असंच विचारलं त्यांना सर, म्हणजे मजा म्हणून. मग ते उत्तर असे वेगवेगळे देतात ना, काहीतरी आपल्याला पण काहीतरी नवीन ऐकायला मिळतं. त्याशिवाय बोलणार कसे ते? हा, त्याशिवाय बोलणार, आपलं बोलणं कसं होणार? नाहीतर मग एक बॉस एम्प्लॉय किंवा असं एक खडूस बॉस सारखं आम्ही असं नाही काय करत, आम्ही एकदम फ्रेंडली असतो. म्हणून ते बघा, हे दोघं नवीन आहेत, पण वाटतात आहेत का नवीन? होय. मला वाटतं 18-19 दिवस झालेत, एकीचे 11-12 दिवस झालेत असे काहीतरी ना. ओके, चला आता आम्ही इकडे का बसलो, आता मी जरा फ्रेश होतो, तोंडबिंड धुतो आणि मच्छी मार्केट, डीमार्ट आणि सॅटर्डे मार्केटला आम्ही आज जातोय. हो, काजल हॅपी बर्थडे केलात काय? केला? काय एक मस्त मजा झाली माहिती काय? ते तिघा गेले पण त्यांना लक्षातच नाही केक द्यायचं. आम्ही ठेवला ते का तुमच्या सर्वांसाठी ठेवला आम्ही कामात विसरलो, म्हणून पहिला बोललो हे आले की या दोघांना पहिला दे, तर हे पण राहतील आणि ते पण. हिनी पण नाही खाल्ला. काल मी 12ला बरोबर, तुम्ही होतात बघा, आम्ही बाहेर गेलो ते. आम्ही माहित कळलं, आम्हाला समजलं लगेच. हा, अरे वा, हुशार आहे मग काजल. सर्व मी बोललो नाही समजणार तुम्हाला सर्वांना. अरे वा. हे कुठे मिळालं माहिती का? रात्री मारुती मंदिरला, एवढं लांब गेलो आम्ही. केकचा फ्लेवर सांगा, फ्लेवर सांगा. फ्लेवर हा का फालूदा ना मम्मी, असंच काहीतरी बोलले. तू खाते? हे क्रीम नको, हे ते आतला बेस. आता तुम्हाला मी जवळ जात नाही, तिकडे किती चिमणे, पाखरं आणि किती बर्ड्स आलेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, कमीत कमी 18-20 आहेत तिकडे बघा टोटल तिथे. हा, अरे दोघी बहिणी बोलवतात आहे, काय बोलताय? हा, मग केक भरवलं आणि काय केलं माहिती काय मम्मी? अजून काय केलं माहिती काय? हे कसं वाटलं? हे बघा, हे बघा, हे अरे हे काय नाही होते, बघ जातं लगेच. हे बघ, हे बघ, ते केक मध्ये नाही गेलं तुमच्या. काजल मम्मी नको अजून. हे बघा, हे बघ सर्व अजून खातात आहेत बघ सर्व. ते बघ, आता जेव्हा पण आपल्याकडे काय वेलकम करायचं असेल, कोणाचं एंट्री करायची असेल ना, तर हे आम्ही आणून ठेवणार. हे छान वाटतं जरा. तर तुमच्यावर मारू काय बघा. चला बघा, रोजच्या कामासाठी पहिलं डीमार्टचं दर्शन, मग शनिवार मार्केटचं दर्शन आणि मग फिश मार्केटचं दर्शन. या 3 देवांचं दर्शन शिवाय आमचं काही होत नाही, असं झालंय ते. 3 देव म्हणा किंवा 3 देवी म्हणा, या 3 देवांमुळे तरी आपलं हे सर्व घर संसार चालू आहे. चला जाऊया. विदाउट एसी, आज विदाउट एसी आपण, बरोबर ना? आणि त्यासोबतच मधीच मम्मीची औषधं सुद्धा घ्यायची आहेत, हे पण लक्षात ठेवायचं. पहिलं डीमार्टला, मग मम्मीची औषधं, तिसरं काय सॅटर्डे मार्केट आणि 4थं फिश आहे. तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा, मला लक्षात करून द्या कधी विसरलो तर. तिथे बघा, काजलला आम्ही पुढे पाठवलं, कारण समोर तुम्हाला लाईन दिसते डीमार्टमध्ये. 1 2 अजून गाड्या जायच्या आहेत. जर तुम्ही या सीटबद्दल बघाल ना, तर ही सीट जर आपण आता खाली गेली तर बघा, तांदूळ आणि तांदूळ, नारळ, हे आता हे मच्छीचं आडवं ठेवूया. तांदूळ, नारळ आणि दूध आणि पनीर. नको, नारळ एवढेच. हा बस, नाही एवढे बस. आणि 3 पॅकेट पनीर. हो. आता कार ना अशी उपयोगी झाली आहे. आता तुम्हाला दाखवतो. ही सीट आहे, ही सीट हे बघा. तुम्ही कसं झोपलो होतं मस्त पैकी. 15 मिनिटं काजल होती ना, मी मस्त असं झोपलो. डोळा पण लागलेला माझा. हे बघ, हा असंच करतो. लास्ट टाइम पण मी डीमार्टच्या आतमध्ये शॉपिंग करत होती आणि हा मस्त कारमध्ये झोपलेला पार्किंग मध्ये. आज बरंच झोपलास. अरे वा. आता इथे बघा, आम्ही एका मम्मीची औषध डिलिव्हरी घ्यायला आलो तर घर बघ किती सुंदर आहे. खूप मस्त दिसला. मला तर प्रचंड आवडलं. महल वाटतो ना. आणि एक रूम बघ किती आहे. हो, त्यांनी ते विंडोचं सिस्टम बघ मस्त केलंय ना, काहीतरी क्रिएटिव्ह एकदम. ऍक्च्युली आम्ही नवीन ठिकाणी डिलिव्हरी घेतली आहे ना मम्मीची, तर आम्ही आतमध्ये ना कुठे वेगळ्या ठिकाणी आलो आहे ना. आता परत रॉंग वेनी आलो आम्ही.
तर समोर पण बंगला छान आहे आणि हा पण बंगला छान आहे बघा. मस्तच आहे. हे आतमधले बंगले आहेत बघा. मारुती मंदिरचा एरिया आहे हा आणि एकदम छान बंगलो, एकदम सुंदर सुंदर आहेत. जरा परत पाठी जायला लागेल आपल्याला. काय काय घेणार आहेस? बारीक मेथी. पण तू सॅटर्डे मार्केटला पण जातेस ना? तुझा आम्ही जातो. हा जा. बाय. हे बघा सर्व बारीक मेथी, जाड मेथी, हे बघा सर्व इथे झाड बसलेलं मेथी. आहे. तेच मोठी मेथी, छोटी मेथी, काय काय आहे ती. जा. आणि परत बघा आपण मार्केट एरियाला आलो आणि इकडे भरपूर क्राऊड असतो. आता तुम्हाला समोर क्राऊड बघा, ट्रॅफिक बघा. इथे असं वाटतं की मुंबई आहे. ही सुरमई बघा केवढी मोठी आहे. ये कौन सा है आज फिश? ये नाम क्या है इसका? शिरकत. और ये तांबूसा. हा किती किलोचा आहे? तर आज इथे बघा मी त्यांना अरेंजमेंट कशा प्रकारे करून दिली आहे बघा. अशी करून दिली. कधी सरळ असते, कधी अशी असते, कधी इकडे तिकडे तिकडे अशी असते. तर आज बघा मी त्यांना कशी करून दिली. या अँगलने हे बघा. टोटल चेअर्स तुम्हीच मोजा आता. आणि आता आपली बरोबर 8:15 झाले. 2 मिनिटांनी इथे आपली बस येईल बघा. तुम्हाला नाईट व्ह्यू दाखवतोय बघा. बघा किती छान वाटते. आणि हे सर्व बघा आपल्या गेस्टनी बॉटल्स नेले होते, ते सर्व व्यवस्थित आणून दिले आहेत. वा वा वा. 9 बॉटल आलेले आहेत बरोबर भरलेले खाली आणि भरलेले वरती असतील ना? घेऊन गेले बरोबर. येस. आम्ही बघा बॉटल्स येतो. आम्ही हे पण नाही सांगत की बिस्लरी घेऊन जावा, नाही तर हेच बॉटलचे आता 12 बॉटल नेले होते. 250 रुपये गेले असे बिस्लरीला. पण आपण काय बोललो घ्या आपले बॉटल, बरोबर ना? आपलं पाणी चांगलंच आहे, पण ज्यांना सवय नाही, त्यांना पाहिजे बिस्लरी, त्यांनी पिऊ शकतात. बघा आमच्या रात्रीच्या जेवणाची तयारी. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 हे 10 सौंदाले आणि त्यासोबत पनीरचे 2 पाकिट लागतात बघा. हा गेला 1 पाकिट पूर्ण, हा गेला दुसरं पाकिट पूर्ण. इथे आपलं वरण झालेलं आहे बघा. चला आजचे मी तुम्हाला सर्व भाज्या दाखवतो जे रेडी झाले. तिथे बघा पनीर आता तुम्ही बघा वाफाले आणि एकदम टेम्पटिंग वाटतं बघा. तुम्हाला मी जरा स्टोअर करून दाखवतो. हलकासा स्टोअर करतो कारण जास्त नाही स्टोअर करत. हे बघा इकडे लाल आणि इकडे ऑरेंज असं झालं आहे ते. वा एकदम मस्त. आणि आपल्या या गेस्टनी ही पनीर 3दा खाल्ली, 3दा भाजी खाल्ली का तर म्हणजे एवढी त्यांना आवडली. आणि इथे काय आहे हे आपल्याला एक एक पेला सर्वांना तेल द्यायचं आहे पियायला. सकाळी पोट साफ करायला तेल आहे बघा. हा वेगळा तेल बघा. हा न्यू तेल बघा केवढा हे झाला. हे भजी आणि पापड टाकून तो हे भजी बघा भजी. वा वा वा. त्यासोबत इथे काय तिकडे सौंदर्य हे बघा सौंदर्य फ्राय पण त्यांना हे एक त्यांनी एक्स्ट्रामध्ये मागितलंय. म्हणजे 10 व्यास थाली आणि 10 सौंदर्य असे एक असं पण तुम्ही मागू शकता, पण क्वांटिटी पाहिजे. आणि मी पण फिश मार्केटला जायला पाहिजे, फक्त सौंदर्यासाठी नाही गेलो पण बाकी पण आपल्याला काही ना काही घ्यायचं होतं. इथे भात ठेवलंय आणि इथे चपात्या आणि इथे चपात्या लाटल्या जातात. तर आता प्रेझेंटली बेस्ट थालीची स्टेटस बघा. ओके हे 2 कलर आहेत ना, यामध्ये हार इथे कलर नव्हते. हो नंतर मी करतो. चला इथे वरण
वरण पाहिजे एक, काजल एक वरण अजून पाहिजे. ओके, तर इकडे बघा भाजीची मेथी खाली घरात येऊन बसून. भाजीची मेथी खाली भरा बोलते. आणि इथे बघा मी आमरस सर्व भरून ठेवले, 10 थालीचे 10 आमरस व्यवस्थित सर्व करून ठेवलेत. एक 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 सर्व जाऊ दे. एक एक बघायला तुम्हाला पण मग आवडत असेल तर दाखवेल, नाही आवडत असेल तर नका बघू. काय नका बघू, मग व्ह्यूज कोण देणार. जाऊ दे इकडे. त्याला पनीरची भाजी वाढून दाखव मला. आणि इथे बघा वहिनी भाजी पण करतो. एक भाजी वाढून दाखव आम्हाला. चला वाढ. आता थाली बघा किती एकदम एक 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 भरायला लागली बघा. ॲक्च्युली हे सर्व टेबल्स आमच्याकडे अजून फोल्डिंग टेबल्स आहेत, पण ते कसं वरती गेलेत. आम्हाला खाली पण 2 पाहिजे टेबल, तर आम्ही बरोबर 10 थाले का पाठोपाठ एक वाढले असते सर्व. पण 5च असल्यामुळे 5च थाल्या जातात तिथे. ठीक हो का, परत मग त्याच्यासाठी हे करायला लागतं मग. चला इथे बघा आमचे 5ही व्हेज थाली अशा प्रकारे रेडी झाले आहेत. आता आम्ही हे वरती नेतो आणि त्यानंतर परत व्हेज थाली वाढवायची आहेत आपल्याला. आता 5च वाढा काजल, हे बाद झाले. हे तो थाली नको वाढू. इथे बघा आपले 5 होऊन झाले एकदम रेडी. 5 थालीचे 5 आहे बरोबर. ओके, आता ह्याला झाकायला आपल्याला प्लेट लागणार आहे. ओके, घेऊन जाऊ. 5 थाली गेले आणि इथे आता 5 थाली बघा रेडी होतात. बघा आम्ही जराही थांबत नाही, इथे वेळ लागतो वाढायला. 4थी 6वी थाली का 6 थाली काय घेतलेस घ्यायचे ओंकार अजून ती एक. तर आपल्या या थालीमध्ये फ्लावर बटाटा राहिला आहे. फ्लावर बटाटा सर्वातच राहिलेला आहे 4 ह्याच्यात. आणि तुम्हाला आता भाज्याचे स्टेटस दाखवतो बघा. हे बघा पनीर राहिलं, ग्रेव्ही संपली. हे बघा ही संपली भाजी. बघा ही भाजी संपलेली आहे. असे मग करून करून सर्व एक एक भाज्या संपतात. म्हणजे आमचे कट टू कट सर्व सामान होते. त्यामुळे भात ओके, भात एक्स्ट्रा मिळतो. आणि चपाती पण तुम्ही विचारलं तर चपाती किती असतील अजून. आता मोजकेच चपाती असतील ह्याच्यात. आणि भजी असल्या एक्स्ट्रा प्लेट होते आपली. इकडे बघा आपले 5 सौंदर्य परत चाललेत वरती. आणि इकडे आपले 2 व्हेज थाली द्यायचे. म्हणजे आपले 10 व्हेज थाली 10 सौंदर्य गेलेत. आणि भाजी बिजी संपलेली आहे. आणि भजी बिजी बघा एवढीच राहिलेली आहे. ते इथे बघा आपलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आणि इथे आपलं पहिलं बॅच गेला. मी आलो होतो ड्रॉप करायला. वाजले किती 8:58 झालेत. माझ्या बाजूला पाठी रेल्वे स्टेशन बघा. एकदम सकाळ सकाळी घाई एवढी घाई नसते, पण जेव्हा ट्रेन यायची वेळ असते ना तेव्हा भरपूर गर्दी होते, भरपूर रिक्षा लागतात. म्हणजे त्यांना माहिती असते ना की कोणत्या टायमिंगवर ट्रेन येते ती. आता तुम्हाला दाखवते या गाडीची रेंज बघा. आता ही मला फक्त 60 किलोमीटर दाखवते. तर आता आपण रेल्वे स्टेशनपासून सरळ जो रस्ता जातो, आता तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो बघा. जे इथे पाण्याची गाडी लागली लेफ्टला आहे बघा इथे. आणि जी रिक्षा लागली आहे इथे समोर आपला रेल्वे बस स्टॉप असतो. आणि ह्याच्यात लेफ्टला आपल्याला पेट्रोल पंप असतो. इथे तुम्ही बसने आला तर इथे थांबू शकता. बघा आता इथे पेट्रोल फुल करायला ठेवलं. 3rd टाइम मी इकडे पेट्रोल फुल करतो बघा. बाजार ऑटो कट झाला ना बघा. अजून फुल होतोय का. जेवढा राहतो त्या लेवल खालच्या लेवलपर्यंत बरं. ऑटो कट अगोदरच होतो ऑटो है ना. लागलं की बंद होतं ना. करा 2800. आज काय 4th फेब बघा. 4th फेबला परत 3rd टाइम मी भरतोय. ऑलमोस्ट तुम्ही 10,000चा पेट्रोल पकडा नवीन गाडीचा आतापर्यंतचा. चला परत आता 3ऱ्यांदा पेट्रोल भरलाय. पहिल्यांदा 4 मग 3 मग आता पण 3च पकडा. 2800चा. आता मला रेंज बघा किती दाखवते. 364 किलोमीटर रेंज. ॲव्हरेज 11.3चा दिलाय मला. आणि आपली हे सर्व तर रनिंग असते. टोटल रनिंग माझी 611 किलोमीटर झाली आहे बघा.